I was talking to a doctor one time, and he was just raking me over the coals about divine healing. एकदा मी एका डॉक्टरशी बोलत होतो आणि तो केवळ माझी कान उघडणी करत होता दैवी आरोग्याबद्दल. Just stand on the street. He said, Mr. Branham, you only confuse people. रस्त्यावर उभा राहून तो म्हणाला, श्री ब्रॅनम, तुम्ही लोकांना गोंधळवून टाकता. Said there's no healing only through medics. म्हणाला, तेथे कोणतेही आरोग्य नाही, परंतु केवळ औषधांच्याच द्वारे. I had to turn around and look at his sign on the car, had that serpent on the pole. असे घडले की मी बाजूला वळलो. त्याच्या कारवर असलेल्या त्या चिन्हावर दृष्टी टाकली. एका काठीवर टांगलेला तो सर्प होता. I said, you better take that sign off your car. मी म्हटले, तर मग तुम्ही ते चिन्ह तुमच्या कारवरून काढून टाकणे हे अधिक चांगले. Your own sign testifies that God's the healer. कारण तुमचे स्वतःचे चिन्ह साक्ष देते की परमेश्वर एक आरोग्यदाता आहे. A real doctor believes that. That's them quacks. एक अस्सल डॉक्टर ते विश्वास करतो. ते आहेत बनावट डॉक्टर्स. Yes, sir. The serpent on the pole. That's right. Moses lifted up the serpent on the pole and he said, I'm the Lord that heals all your diseases. होय महाशय, काठीवर टांगलेला तो सर्प, मोशेने काठीवर टांगलेला तो सर्प उंच केला होता. तो म्हणाला, मी प्रभू आहे जो तुमचे सर्व रोग बरे करतो. And they looked at that serpent for divine healing. आणि त्यांनी त्या सर्पावर दृष्टी टाकली दैवी आरोग्यासाठी. And yet they testify against it. Yet their own science testifies against them. Yes, it does. आणि तरी सुद्धा ते त्याच्या विरुद्ध साक्ष देतात. यद्यपि त्यांचे स्वतःचे चिन्ह त्यांच्या विरुद्ध साक्ष देते. Here our nation, saying the things they are, making fun of these things, and their own money, their currency testifies that the seal of the whole universe is God. येथे आमचे राष्ट्र सांगत आहे त्या गोष्टी आहेत आणि या गोष्टींची थट्टा उडवत आहेत आणि त्यांची स्वतःची कागदी नोट, त्यांच्या चलनी नोटा साक्ष देतात की संपूर्ण विश्वाची मोहर तो परमेश्वर आहे. See that eye stand up there above that on that dollar bill? That's the great seal. पहा, तो डोळा त्या गोष्टीच्या वरच्या बाजूला तेथे त्या डॉलरच्या नोटेवर, तीच आहे ती महान मोहर. It never was put on top of the pyramid. They couldn't understand why. तो पिरामिडच्या शिखरावर कधीच ठेवला गेला नाही. ते समजू शकले नाहीत का? The capping stone was rejected. The head, Christ. शिखराचा दगड नाकारण्यात आला. तो मस्तक, तो ख्रिस्त. But it will come someday. परंतु तो येईल कोड्या एका दिवशी. Now, in building the virtue, building this monument, building this statue, आता या इमारतीमध्ये ते सद्गुण, हे स्मारक बांधत असताना, ही शारीरिक उंची बांधताना, see, it starts off with the foundation stone faith. पहा, त्याची सुरुवात पायाच्या दगडाने होते. विश्वास, Virtue, knowledge, temperance, patience, godliness, brotherly kindness. सद्गुण, ज्ञान, संयम, सहनशीलता, देवभक्ती, बंधुप्रेम. Now what does it do? Then they're waiting for the headstone, which is love. आता ती काय करते? नंतर ते शिखराच्या दगडाची वाट पाहत आहेत, जी प्रीती आहे. For God is love, and He controls, and He is the strength of every one of these things. कारण परमेश्वर प्रीती आहे आणि तो नियंत्रण करतो आणि या प्रत्येक गोष्टींचे तो सामर्थ्य आहे. Yes, sir. Right in here. Right in here. You see, I got in between all this works in here. ते बरोबर आहे. होय महाशय. अगदी येथे आत, अगदी बरोबर येथे आत. तुम्ही पहा, ह्या सर्व कामाच्या आत येथे दोघांच्या मध्ये मी ते ठेवले आहे. And here this little wave coming. What is that? आणि येथे या छोट्या लहरी येतात. ते काय आहे? The Holy Ghost coming down through Christ. Holy Spirit. Amen. तो pavitra आत्मा खाली येत आहे ख्रिस्ताच्या द्वारे. पहा, पवित्र आत्मा. The Holy Spirit is above all this, welding this together. Amen. तो पवित्र आत्मा ह्या सर्वांच्या वर आहे, यांना एकत्र वेल्डिंग करत आहे. Building a what? A perfect church. For the capstone to cap off.
बांधत आहे काय एक सिद्ध मंडळी शिखराच्या दगड शिखरावर ठेवण्याकरिता. What's it been done again? It's manifested through 7 church ages and 7 church messengers. त्याने पुन्हा काय केले आहे? 7 मंडळांच्या युगाद्वारे आणि 7 मंडळांच्या दूताद्वारे प्रकट झालेला आहे. Starting back here, where was the church first founded? येथे मागे सुरुवात झाली. पहिल्यांदा मंडळीची स्थापना कोठे झाली होती? Where was the Pentecostal church first founded? पहिल्यांदा पेंटिकॉस्टल मंडळीची स्थापना कोठे झाली होती? By St. Paul at Ephesus, the star of the Ephesian church age. Ephesus, the second church age of Smyrna, virtue. संत पौलाद्वारे इफिसी मंडळीच्या युगाचा तारा इफिस. दुसरे मंडळीचे युग स्मरणा होते, सद्गुण. Irenaeus, the great man who held up the gospel of Paul. आयरिनियस, तो महान मनुष्य ज्याने पौलाची सुवार्ता उचलून धरली. This church age was Pergamus, who was the Martin was the great man who stayed. पुढील मंडळीचे युग परगम, जो मार्टिन होता. मार्टिन तो महान व्यक्ती होता जो स्थिर राहिला. Paul, Irenaeus, Martin, they get Thyatira from Columbia. पाऊल, आयरेनियस, मार्टिन, नंतर थुथिरामध्ये कोलंबो आला. Remember, here it is going out right there. तुम्हाला आठवते ते येथे आहे, अगदी बरोबर तिथे आकृतीमध्ये काढलेले आहे. Columbia. After Columbia, the dark age is coming there. कोलंबो नंतर अंधकाराचे युग तेथे आत आले. Then comes Sardis, which means dead, Luther. नंतर सार्दिस आले, ज्याचा अर्थ मृत्यू, लुथर. Hallelujah! What then? What comes next? हालेलुया. नंतर काय? पुढे काय येते? After Sardis, Luther. नंतर सार्दिस, लुथर. Then comes Philadelphia, godliness, Wesley, holiness. नंतर फिलडेल्फिया आले, सुभक्ती, वेस्ली, पवित्रता. Just shall live by faith, said Luther. नीतिमान विश्वासाने जगेल, लुथरने म्हटले. Sanctification through Wesley. पवित्रकरण वेस्लीच्या द्वारे. Then come in brotherly kindness through the Laodicea. नंतर बंधुप्रेम आत आले, लवदकियाच्या द्वारे. And we believe the great message of the second appearing of Elijah in the last days shall sweep the land. आणि आम्ही विश्वास करतो एलियाचे दुसरे दृश्यमान होणे शेवटच्या दिवसात तो संदेश संपूर्ण भूमी व्यापील. Here you are, 7 church ages, 7 steps. येथे तुम्ही आहात 7 मंडळांचे युग, 7 पायऱ्या. God filling His church is like one person into an individual, into himself. परमेश्वर त्याची मंडळी बांधत आहे ह्याप्रमाणे एक स्वरूप एका विशिष्ट व्यक्तीच्या आत, त्याच्या स्वतःच्या आत. The glory and power of God coming down through this, welding us together. गौरव परमेश्वराचे सामर्थ्य याच्या द्वारे खाली उतरत आहे, ते एकत्र वेल्डिंग करत आहे. Therefore, the Pentecostal people that let out the Lutherans, let out the Wesleyans, and they doesn't know what they're talking about. त्याकरिता ते पेंटिकॉस्टल लोक ज्यांनी लुथरच्या लोकांना बाहेर जाऊ दिले, वेस्लीच्या लोकांना जाऊ दिले आणि इतर गोष्टी त्यांना कळत नव्हते, ते कशा संबंधी बोलत आहेत. You see, they lived in this part of the temple. तुम्ही पहा, त्यांनी मंदिराच्या ह्या भागात वस्ती केली. That's the way some people can come up that high and drop off. त्यासाठी काही लोक या इतक्या उंच येऊ शकतात आणि नंतर खाली पडू शकतात. But there's a genuine part of that. He's making that building. Come on. I will restore, saith the Lord. परंतु तेथे त्याचा एक अस्सल भाग आहे, तो बनवत राहतो ती इमारत वर येण्यासाठी. मी मूळ स्थितीत आणीन, प्रभू असे म्हणतो. You remember the bride tree. Hallelujah. तुम्हाला आठवते तो वधूवृक्ष? You remember the sermon on the bride tree. तुम्हाला आठवते वधूवृक्षाच्या विषयावरील प्रवचन? They beat it down, but he pruned it. They got denominational branches. He pruned them off. त्यांनी ते खालपर्यंत खाऊन टाकले, परंतु त्याने ते छाटले. त्यांनी सांप्रदायिक फांद्या लावल्या,
त्याने त्या संपूर्ण छाटल्या. They raised up another church, denominational branches. He proved it all. त्यांनी duसरी एक मंडळी उभी केली, सांप्रदायिक फांद्या. त्याने त्या संपूर्ण छाटल्या. But the heart of that tree kept growing. In the evening time, it shall be light. परंतु त्या वृक्षातील गाभा तसाच वाढत राहिला आणि सायंकाळच्या वेळेत तो प्रकाश होईल. See, that's when comes Christ, the Holy Spirit. समजले? ते आहे जेव्हा ख्रिस्त येतो, तो पवित्र आत्मा. Jesus comes down and sets himself at the head of the church. Then he will resurrect the church being his own body. येशू खाली येतो आणि नंतर त्याच्या स्वतःला मंडळीचे मस्तक म्हणून स्थिर करतो आणि तो ही मंडळी पुनरुत्थित करील, त्याचे स्वतःचे शरीर असल्यामुळे. And there's the body. And the way God is expecting us as an individual to grow the way He's brought His church in to grow. आता तेथे शरीर आहे आणि ज्या प्रकारे आमची व्यक्तिगतरित्या वाढ व्हावी म्हणून परमेश्वर अपेक्षा करतो, त्याच प्रकारे त्याने त्याची मंडळी आत आणून वाढ करू दिली. Every church age, it becomes one big church. Amen. प्रत्येक मंडळीचे युग ती एक मोठी मंडळी बनते. See? These fellows was required what these fellows were. This was required what this was. समजले? या व्यक्तींना गरज नव्हती जे काय या व्यक्ती आहेत. या गोष्टींची गरज नव्हती जे काय हे होते. See? But He brought His church up the same way He brought His church up the same way He's bringing His people up. समजले? परंतु त्याने त्याची मंडळी वर आणली, त्याच प्रकारे त्याने वर आणली. त्याची मंडळी अगदी त्याच प्रकारे तो त्याचे लोक वर आणीत आहे. Then Peter here says first 7 things. Faith, virtue. See? Come up. तर मग पेत्र येथे म्हणतो प्रथम 7 गोष्टी, विश्वास, सद्गुण, पहा वर येताना. Knowledge, temperance, patience, godliness, brotherly love, and brotherly kindness, and then the love of God. The Holy Ghost. ज्ञान, संयम, सहनशीलता, सुभक्ती, बंधुप्रेम जोडा आणि नंतर परमेश्वराची प्रीती, तो पवित्र आत्मा. Christ in the person of the Holy Ghost comes upon you in the true baptism of the Holy Ghost. ख्रिस्त पवित्र आत्म्याच्या स्वरूपात तुमच्यावर येतो त्या खऱ्या बाप्तिस्माच्या द्वारे. And you got all these virtues sealed in you, then God lives in a tabernacle. Amen. आणि तुमच्या आत तुमच्याकडे सर्व सद्गुण मोहरबंद करतो. नंतर परमेश्वर एका मंदिरात वास करतो. Called the building, the living tabernacle of the living God's dwelling place. Amen. त्या इमारतीस जिवंत परमेश्वराचे जिवंत मंदिर, वस्ती करण्याचे ठिकाण असे म्हणतो. When a man possesses these kinds of things, then the Holy Ghost comes upon him. जेव्हा एक मनुष्य ह्या प्रकारचे सद्गुण प्राप्त करतो, नंतर पवित्र आत्मा त्याच्यावर उतरतो. No matter you might speak with tongues, you might impersonate any gift that God's got. हे महत्वाचे नाही की तुम्ही अन्य भाषेत बोलू शकता. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वरदानाची नक्कल करू शकाल जे परमेश्वराकडे आहे. You might do that, but until these virtues shall go into you, तुम्ही तसे करू शकाल, परंतु जोपर्यंत हे सद्गुण तुमच्या आत प्रवेश करत नाही, you're still off the real true foundation of faith. Right. तोपर्यंत तुम्ही खऱ्या गोष्टीपासून दूर आहात, विश्वासाचा अस्सल पाया त्यापासून. But when these virtues grow in and you added that to that, then you are a living monument. परंतु जेव्हा हे सद्गुण आतमध्ये वाढतात आणि तुम्ही त्याला ते जोडता, तेव्हा तुम्ही एक जिवंत स्मारक बनता. You are a living, moving idol. तुम्ही एक जिवंत सक्रिय प्रतिमा बनता. But you know the heathen, they prostrate themselves before an idol, imaginary god. परंतु तुम्ही जाणता ते अन्य जातीय लोक ते एका मूर्तीच्या पुढे स्वतःला दंडवत घालतात, एक काल्पनिक देवापुढे. And in imaginary ways, they believe that imaginary God speaks back to them.
आणि एका काल्पनिकरित्या ते विश्वास करतात की तो काल्पनिक देव त्यांच्याशी परत बोलतो. That's heathenism. ते इतर धर्मीयता आहे. That's Romanism. They bow before all kind of saints and everything else. ती रोमियता आहे. ते सर्व प्रकारच्या संतांपुढे नमन करतात आणि इतर सर्व गोष्टींपुढे. They have Saint Cecilia, house god, and so many different things like that. आणि त्यांच्याकडे एक संत सिसिलिया, एक गृहदेवता आहे आणि त्याच प्रकारच्या पुष्कळशा वेगवेगळ्या गोष्टी. They bow that and actually believe that in an imaginary way. ते त्यांच्या पुढे नमन करतात आणि खरोखर तसा काल्पनिकरित्या विश्वास करतात. What a type it is of the true living God. काय पण एक नमुना आहे खऱ्या जिवंत परमेश्वराचा. But when we, not in an imaginary way, but prostrate ourselves before a living God, a living virtue. परंतु जेव्हा आपण काल्पनिकरित्या नव्हे, परंतु आपल्या स्वतःला एका जिवंत परमेश्वराच्या पुढे दंडवत घालतो, एक जिवंत सद्गुण, A living knowledge, एक जिवंत ज्ञान, a living patience, एक जिवंत संयम, a living godliness, एक जिवंत सुभक्ती, a living power, एक जिवंत सामर्थ्य, coming from a living God makes a living man, a living image. जिवंत परमेश्वरापासून निघून येते, एक जिवंत मनुष्याला एक जिवंत प्रतिमा बनवते. Out of the virtue of God, thank the Lord. त्या परमेश्वराच्या रूपामध्ये What's he doing? The same things that Jesus did. तो काय करीत आहे, त्याच गोष्टी ज्या येशूने केल्या, Walking the same way he walked. त्याच प्रकारे चालत ज्या प्रकारे तो चालला. Doing the same things he did because it's not an imaginary thing, there's a reality that's true. त्याच गोष्टी करत ज्या त्याने केल्या, कारण ती काही एक काल्पनिक गोष्ट नाही, तो एक खरेपणा आहे जो सिद्ध होतो. See what I mean? समजले मला काय म्हणायचे आहे ते? पहा See how these virtues, these building materials, पहा हे सद्गुण, हे इमारत बांधण्याचे साहित्य tied in with the church messengers, with the church agents. मंडळीच्या दूतांच्या प्रकारामध्ये दर्शवतात, मंडळीच्या युगाबरोबर. Now, one of these days we're going to take each one of these words आता ह्या दिवसांपैकी एकदा आम्ही ह्या शब्दांपैकी प्रत्येक शब्द घेणार आहोत and study them out and show that it proves it. आणि त्यांचा अभ्यास करणार आहोत आणि दाखवून देणार आहोत की ते हे सिद्ध करते. It all goes together. Sure. ते सर्व एकत्रच जातात. नक्कीच. See? Oh my, how wonderful that is. See? To see what it does. समजले? ओ हो, ते किती आश्चर्यकारक आहे. पहा ते काय करते ते पाहणे. Now, that is the house that God dwells in. आता तेच ते घर आहे ज्यात परमेश्वर निवास करतो. Not a building with a big bell on top of it and a high steeple. अशा इमारतीमध्ये नव्हे ज्याच्या वरच्या भागात एक भली मोठा घंटा असते आणि एक उंच मनोरा असतो. See? But a body has thou prepared me. समजले? परंतु एक शरीर तू माझ्यासाठी तयार केले आहेस. A body that God can dwell in. God can walk in. God can see in. God can talk in. God can work in. Amen. एक शरीर की ज्यामध्ये परमेश्वर निवास करू शकेल, ज्यामध्ये परमेश्वर चालू शकेल, ज्यामध्ये परमेश्वर पाहू शकेल, ज्यामध्ये परमेश्वर बोलू शकेल, ज्यामध्ये परमेश्वर काम करू शकेल. Amen. Living instrumentality of God. आमेन. एक जिवंत साधन एका परमेश्वरासाठी.